नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती. आणि आज आम्ही कुर्ल्या पकडायला जाणार आहोत, 6व्या कुर्ल्या पर्याच्या. आणि कुर्ल्या पकडण्यासाठी आम्ही कारेटेचे येली लावणार आहोत. तर माझ्यासोबत आहे निखिल लाखन आणि अनिकेत येणार आहे. तर इथे आहे, आता हाक मारणार त्याला आम्ही. अनिकेत चल. हा बघा आला आहे. चला तर मग आता आपण कुर्ल्या पकडायला जाऊया. पहिला आम्ही येली शोधणार आहोत कारेटेच्या, आणि नंतर मग त्या पर्यात आम्ही जाऊन लावणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, इथे कारेटेची वेल आहे, काढतोय आता. दुसरीकडे बघायला चालू आहे कारेटेची वेल, भेटते का अजून. इथे इथे काय, ठीक आहे ठीक आहे, तीच काढतोय. ठीक आहे ठीक आहे, इथे काय. आतमध्ये बघ जा. ही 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 गेलंच आहे ना ती. अजून एक वेल भेटलेली आहे. हे बांधावर बांधावर. हां ती दुधीची नाही ना. असू दे, दुधीची नाही येऊ देशी. नाही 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 काढ. ती पण ती काळीचीच आहे ना. ती बघ, ती झाडावरती गेलेली. राहू दे, आधी एवढेच लावूया. अर्धा उठून गणपती टाकून अजून आपण आज घे. तर मित्रांनो, आम्ही शोधून शोधून या एवढ्या वेळी शोधल्या आहेत. आता ह्या वेळी आम्ही लावणार आणि मग रात्री परत फेरफटका मारून बघणार कुर्ले आलेत का ते. इथं भेटतील काय. तर आम्ही आता पोचलो आहोत वेळी लावायच्या ठिकाणी. तर हे बघा मित्रांनो, या भागात आम्ही वेळी लावणार आहोत, कारण इथे कुठल्या मोठ्या असतात म्हणून या ठिकाणी लावणार आहोत. तर आता थोड्या वेळी आम्ही इथे आपल्या
काही वेली भेटल्या आहेत ना आम्हाला, त्यातल्या थोड्या वेली आम्ही इथे आता लावणार आहोत आणि बाकीच्या वरती लावणार आहोत. तेव्हा सोडवतोय आता वेली त्या. हां तेवढी लाव. लाव ती पूर्ण. हां ती पूर्ण लाव. एका ठिकाणी लाव. ती लाव ती लाव मोठी. हे आपण नाही हां हे 2 गेलं तिथे लावणार आहे. ना ओके ठेव खाली आणि ते दगडी ठेवायचं. मग मग इकडे खाली लावूया कातलावर. मग तिकडे लावूया चल इथनं. ह्या काय इथनं चल नाही विचारचं ना. जवळ किती पूर्ण सोडून नको जवळ घे. हां अर्धा दगड ठेव आणि जवळ करते आपण. हां ह्याच्या जवळ कर जवळ घ्या. हां त्याच्यावर ठेव तिथे ये घे. हां हां सर्वान आता ह्या थोड्या वेळी आम्ही ते ठेवल्या आहेत आणि आता थोड्या पुढे ठेवणार आहोत वरच्या भागाला. वरती पण आहे अजून पर्या. इथे ठेव इथे ठेव. हां इथे खाली ठेव. इथे ठेवणार आहोत थोड्या आता काढतोय. सोडून तसं गुंडा करून ठेवायचं. ती पण घ्या ती पण घ्या. हां अच्छा ठेवा शिवाय त्या दगडी ठेवतो. मोठी ठेवतो चल वरती ठेवायला. चल तर मग आता वरती जातोय आम्ही पुढच्या भागात ठेवायला. अजून यांनी पकडणार का करूया. शेवटी इकडे येणार ना. इकडे येतील ह्या पान बघ कुठला चला ते पुढच्या ठेव ना. ह्याच्यात ठेवूया. इथे ठेव कोपऱ्यात. इथं हां इथे ठेव. जरा थोड्या वेळ बघा इथे ठेवणार आहोत. इथं खायला इथे ठेव. बस चल वरती जायला तिथं ते आंब्याखाली ठेवूया. हां त्यावरच्या तर आता ह्या उरलेल्या वेळी आहेत त्या आम्ही या भागात ठेवणार आहोत. इथे ठेव इथे ठेव इथे नाही सर्व ठेव. आता वरती कुठे ठेवायचा जागा आहे. बाहेर ठेव अशी ह्याच्यात नको ठेव. हां मोठी दगड घे. ठीक आहे ठीक आहे तर तर मित्रांनो येले टाकून आम्हाला 4-5 तास झालेले आहेत. तर आता आम्ही जातोय परत ते बघायला कुर्ल्या आल्या आहेत का. तर चला मग आपण कुर्ल्या बघूया आल्या आहेत का. पाचोळा झाला गोळा वाराही शांत आहे. निष्पर्ण उभे हे झाड पान पान शोधत आहे. सावल्या तान हलती उरली ना कसली माया. डोहाच्या खोल तळाशी अतृप्त परितीच छाया. अशुभाचे दान पडता निशब्द तरंग उठले. काळाचे चक्र जरासे काळाने मागे नेले. रात्री
असतो रात्रीस खेळ चाले खाली आली रात्रीस खेळ चाले पाचोळा झाला गोळा वाराही गेली वाटतं आपली. चल. शांत आहे निष्पर्ण उभे हे बघ इथं लपली बारकी आहे रे. पान पान शोधत ती आहे जरा मोठी होती. सावल्या तान हलती तर मित्रांनो बघितलं ना तुम्ही कुठे कुठली मोठी होती पण आतमध्ये बिलात गेली. ही इथे काय तीच छाया अशुभाचे दान पडता निशब्द तरंग उठले काळाचे चक्र जरासे काळाने मागे नेले मित्रांनो आम्ही ज्या ठिकाणी येल लावली होती त्या ठिकाणी आता पोचलो आहोत. या उंच पाण्यामध्ये आमच्या वेली लावल्या होत्या इथे. तर आता बघूयात ते आले काय. हे बघ एक आहे हे बघ दोन आहेत. हे बघ घेत आहे ती पण बारकीच आहे. हे बघ आतमध्ये एक येली आहे बघ एक. हे बघ नक्की दिसत तुझ्या. हे बघ पान काढ ह्या पान काढ मोठा. ते बघ आतमध्ये मोठी आहे. हे बघ इकडचं आहे बघ पूर्ण. हे बघ इथे एक लपलं या दगड काढते पूर्ण एक हात ठेवून. ये लवकर इकडे लवकर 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 इकडे मार पडला. आपण पिंडी हलू नको चालेल तुरली आहे अजून पिट्या पुढे. हात मार पटकन भेटली. दुसऱ्या जातात पण आहेत लवकर भेटली का ती दुसरी पण. हे बघ ह्याच्यात मोठी आहे बघ. ह्या बघ दुसरी आहे बघ. बघ दुसरी ठीक आहे मोठी घे. त्या पुढे काय मोठी आहे. पिंडी आहे उघड. ती कुठली कुठली त्यांनी लपली होती आतमध्ये गेले. हाय नीट आगे ते अजून एक आहे आतमध्ये गेले ह्याच्यात गेले पाण्यात गेलेले आहे. हा ही छोटी आहे जरा ती. अशात टाक अशात टाक अशात टाक. पानं आलं होता. हे बी त्या इथे हे बी पान काढायचं हे बघ खाली बघ ती बी पाणी काढ. लवकर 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 हात टाक खाल्ला हात लाव लवकर दगडी घाल जाय. दगडी खाली गेली. दिलाय मोठी होती. पाण्याला काढता जेल काढते पूर्ण. हे बाकीवर झापड मारतात. पकडायची त्याची टाक. दोन गेल्या ना मोठ्या. कुठलं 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 पाचोळा झाला गोळा वाराही शांत आहे निष्पर्ण उभे हे झाड पान पान
शोधत आहे सावल्या तान हलती उरली ना कसली माया डोहाच्या खोल तळाशी अतृप्त परितेच छाया अशुभाचे दान पडता निशब्द तरंग उठले काळाचे चक्र जरासे काळाने मागे नेले रात्रीस खेळ चाले रात्रीस खेळ चाले रात्रीस खेळ चाले रात्रीस खेळ चाले हा एक तुझ्याकडे आहे ते हाताशी एक येतात असंच आहे हां हे शिकतात ही किती जण आहे एक दोन आहे हे बघ पुढं आणि ही बघ पाठी मोठी आहे ही बघ पुढं पाठी दगडाखाली गेले ही बघ पाठी बघ सर्वात पाठी बघ आता दगडाच्या लवकर माहीत पाठी आता पडलो सुनेल चावली अजून एक आहे बरं पहिले दगडी दगड आहे बघ कधी बघ हा बारीक आहे टाकून ते सोड दोन अजून काय टाकू तर मित्रांनो ज्या ठिकाणी आम्ही त्या एली लावल्या होत्या 4 ठिकाणी तर कुर्ल्या भेटल्यात थोड्या आणि आता आम्ही घरी येतोय तर चला मग बघूया त्या कुर्ल्या किती भेटल्यात त्या तर मित्रांनो आम्ही आता घरी आलेलो आहोत घुसमेले वाटतं काढचे हे बाहेर ते बघ कुर्ली कोण आहेस नाही भेटल्यात थोडा
आहेत यात. नाही तेवढ्याच. तर एवढ्या कुर्ल्या भेटल्या आहेत.